नमस्कार, मी मृदुला परूळकर. स्टेट बँकेत नोकरीला होते आणि हिमालयातल्या तशा छोट्या मोठ्या ट्रेक्स केलेले होते. पण 2006 साली आत्मारामने ठाण्यात लावलेलं लेह लडाखचं फोटोचं प्रदर्शन बघायला गेले आणि लडाखच्या सृष्टी सौंदर्याने आकर्षित होऊन लडाखची टूर बुक केली. त्यानंतर ईशा टूरबरोबर बराच प्रवासाचा ओघ सुरू झाला. लडाखची टूर म्हणजे एक वेगळा अनुभव, अप्रतिम अनुभव म्हणता येईल असा आहे. आमच्या लडाख टूरमध्ये सारचूचा एक हॉल्ट होता आणि सारचूला पोचल्यानंतर नेहमीपेक्षा वेगळा निसर्ग आणि बघून अति उत्साहामुळे थोडं धावत पळत बघितल्यामुळे डोकं गरगरणं आणि मळमळणं सुरू झालं आणि त्यामुळे तंबूत जाऊन झोपलो. संध्याकाळी जेवायची आणि उठायची सुद्धा इच्छा नव्हती. पण आत्माराम स्वतः गरमागरम नूडल्स आणि सूप घेऊन आला आणि जबरदस्तीने आम्हाला ते संपवायला लावलं. तेव्हाच मला एक कायमचा लहान मित्र मिळून गेला. त्यानंतर आत्मारामच्या म्हणजेच ईशा टूरबरोबर बऱ्याच टूर केल्या. देशातल्या अंदमान निकोबार, आसाम, मेघालय, ओरिसा, कच्छ चरण अशा आणि परदेशातल्या केनिया, टांझानिया, स्कॅन्डिनेव्हिया, टर्की, म्यानमार, ईस्ट युरोप, आइसलँड अशा टूर केल्या आणि दरवर्षी एखाद दुसरी ट्रीप करायचीच हा संकल्प केला. आत्मारामच्या तालमीत तयार झालेले वेगवेगळे टूर लीडर्स म्हणजे एक प्रकारे आपुलकीचा झराच आहे. ईशा टूरचे सगळेच टूर लीडर्स म्हणजे गीतांजली, स्मिता, अनिला, नरेंद्र प्रभू, उदय, विद्या, हर्षदा, ऑफिसमधले बाकीचे कर्मचारी, काही जणांची तर नावंसुद्धा माहीत नाही पण तरी ते इतके प्रेमाने आणि आपुलकीने बोलतात की वेगळं वाटतच नाही, अनोळखी वाटतच नाही. ईशा टूर आता ही माझी ब्रँड टूर कंपनी झाली आहे आणि आता पुढे कुठे जायचं हा विचार करत असतानाच हा कोरोनाचा व्हायरस आणि लॉकडाऊन सुरू झाला. लॉकडाऊनमुळे सगळेच व्यवहार ठप्प झाले. उद्या काय होईल, उद्या काय वाढून ठेवले अशी अनिश्चितता सर्वांनाच जाणवते. परंतु यातूनही काहीतरी मार्ग निघेल, चांगलाच निघेल. आणि आत्मारामला तर पहिल्यापासून सुरुवात करायला लागणारच नाही, कारण तो तयारच असतो. आत्तासुद्धा तयारी चालूच असेल पुढची कुठची टूर करावी, कारण यावर्षीच्या 2-3 ट्रिपा मी ठरवलेल्या पोस्टपोन झालेल्याच आहेत. तरी सगळ्यांनी घाबरून न जाता किंवा टेन्शन न घेता चांगला विचार करत राहावं. ते हिंदी ते गाणं आहे ना, रात कितनी भी रंगीन संगीन होगी, रात कितनी भी संगीन होगी, सुबह उतनी ही रंगीन होगी. तेव्हा सर्वांनीच असाच विचार करावा आणि पुढच्या तयारीला हळूहळू लागायला सुरुवात करावी. आम्ही तुमच्याबरोबर आहोतच, तयारीतच आहोत. नमस्कार.